तर हॅलो गाईज, खूप दिवसांनी ब्लॉगमध्ये आपण भेटतो आहोत. तर आमचा मित्र बाळकृष्ण म्हणून, हर्षद म्हणून, त्याची गाडी ह्या झाली आहे, क्लच प्ले काहीतरी क्लचची वायर काहीतरी तुटली आहे गुळवणात. हो, आमका त्यांना बोलवलं ना काय ते पटकन यावं म्हणून. ते म्हणजे गाडी बुलेट आहे त्याची, ती आता घेऊन येऊची आहे. तर आता आम्ही जातो. बंटी आणि येता अजून इलो नाही. बंटी दोरी घेऊन येता, म्हणजे दोरीन बांधतलो गाडीक, नाहीतर मग कट्ट्यावर वगैरे जाऊन क्लच पेड आणून मग पुन्हा क्लचची केबल गेली. हे बघा, दोरी बिरी घेऊन आपलं इलो हा. आता निघालो. आम्ही आपले बसलेलो असे सहज. तर मग तेवढ्यात त्याचा फोन इलो हर्षदचं. अरे असं झाला, गुळवणात अडकलो, जरा यशाल का. तर म्हटलं चला जाऊया. मग गाडी काढलो आणि डायरेक्ट मग दोरी घेतलो आणि निघालो. हे आता आम्ही बागायतमधून निघालो, बंटी आणि मी, आमच्या गाडीवरून. तर गुळवण आमच्याकडून तरी 5-10 मिनटं लागतात गुळवणपर्यंत पोहोचाक. तर आता आम्ही अजून होतो हे गुळवणच्या रोडवर. तिट्यावरून राईट टर्न मारून डायरेक्ट सरळ इलो निघालो आणि एका शोधत आपले जातो. तो बोललो आमका फोन करून की मी गुळवणच्या ब्रिजच्या ते असेल. आता मी त्याका ब्रिजच्या ते आम्ही शोधतो. त्याका अजून पोचलो नाही हो प्रॉपर गुळवणात. आणि हो बघा, हो समोर आमका तेव्हा भेटलो, हात दाखवला आणि थांबलो. आम्ही काय केलं, गाडी ह्यानं गाडी थंयच लावून ठेवलं ना. ते गॅरेज आधी नशीब भेटला. गुळवणात एक गॅरेज होता छोटासा, ते गाडी लावलेल्या आणि गॅरेजवाला नव्हतो. त्यांना झाल्याने क्लचची वायर आणूची लागत. मग थैसून आम्ही मग कट्ट्यावर गेलो. मग गाडी बिडी एका साईडला लावल्यान मग आम्ही तिघा पण तिकडून डायरेक्ट कट्ट्याच्या पुढे गेलो. बुलेटचा शोरूम होता. मग आता आम्ही सगळं तिघा पण निघालो कट्ट्याच्या पुढे जाऊ. तर हे आता कट्ट्याच्या बाजारात आम्ही बाहेर पडलो, मधल्या वाटेन गुळवण मार्गे डायरेक्ट मधून कट्ट्याच्या बाजारमध्ये येईल. हे काय या पिंपळाच्यात आहे. मग ते इकडून लेफ्ट मारून डायरेक्ट राईट मारलात की सरळ मालवण, लेफ्ट मारल्यावर ओरोस. इकडून लेफ्ट मारून सरळ हायवेच्या पुढे होता. ओरोशीत जाताना तिरवडे म्हणून जा गाव भेटतं, तिकडे ज्या शोरूम होता. तर तिरवड्यात जाऊ आम्ही सुसाट ठेसून कट्ट्यावरून निघालो डायरेक्ट तिरवड्याच्या शोरूममध्ये. थैसून तरी 10 मिनिट, कट्ट्यावरून तरी 10 मिनटं लागली तिरवड्याच्या ते जाऊ. ह्या तिरवडा गाव चालू झाला इकडून. मग लगेचच समोर शोरूम, जास्त असा लांब नव्हता कट्ट्यावरून, त्याचा जवळच होता, रॉयल एनफिल्ड. त्याने आधीच ह्याने फोन करून त्यांना आधीच सांगून ठेवलेलं, त्यामुळे तिने आधीच काढून ठेवलेलं नाही क्लचची केबल. आणि ह्या त्यांचा शॉप हा, म्हणजे पूर्ण बुलेटचं काय जे असतात ॲक्सेसरीज तर सर्व इकडे भेटतात. रिपेरिंग वगैरे सर्व होतं या साईडला. चालू कधी असता नको नको असं नाही, नंतर ये. नाही कधी ह्या कधी करतो काम, कधी करतो काम. आता 2-3 दिवस काही काम नसेल तर काम. हा 9 वाजता काम करतो. चलो मग आम्ही काय हवं त्याचा क्लच वगैरे घेऊन तिकडून निघालो. मग डायरेक्ट सुसाट गुळवणात, ज्या ठिकाणी गाडी लावलेली होती गॅरेजमध्ये, त्या ठिकाणी डायरेक्ट सुसाट निघालो. एवढे सुसाट इलो, बंट्याक माहितीसुद्धा नाही ते गाडी लावलेली होती ती. डायरेक्ट सुसाट येऊन गॅरेजच्या त्याकडे इलो, पण ते गॅरेजवाले नव्हते घराकडे.
मग थोडा वेळ वाट बघितलं पण काय गॅरेजवाले इले नाही. फोन वगैरे ट्राय केलं, बाळकृष्ण त्यांना फोन लावत होतो. फोन लावून पण काही रिस्पॉन्स देत नव्हते आणि आमका कोणाक एवढा माहिती नव्हतं त्याच्यातला क्लच वगैरे लावचा. बाळकृष्णाक माहिती होता थोडा. त्यांना काय काय म्हटलं करूया. ही बघा ही क्लच इकडून तुटली चालताना, तो कट्ट्यावर गेलेलो येता येता. तर मग बघितलं वाटतं काय नाही इले ते. मग नंतर मग म्हटलं आता आपणच काहीतरी करूया. मग त्याला थोडा माहिती होता, मग खोलूक घेतलं गाडी. पाणी बिणी त्याने गॅरेजात सांगल्यान त्या पोरीन की इकडचे पाणी घ्यावा तुम्ही. पाणी वगैरे घेतलं जे काय लागतात ते. डायरेक्ट म्हटल्याने ना खोलूकच घेते गाडीचं, काढल्यान बिडल्यान क्लचची हा काढूक घेतल्यान केबल. ह्या गुळवणात एक गॅरेज झाला छोटासा. तर नशिबामध्ये एका ते गॅरेज भेटला, नाही तर काय ही टोल पाय लावून ढकलून आणूची गाडी म्हणजे वाट लागलेलीच. मी आपलं ते काय ना काय ढवळत होतं. ही जुनी वायर ओढून काढूची होती, जुनी क्लचची, तर ती बघत होते आता काय. मग ही नवीन लावल्याने खाली त्यांनी आणि ही जुनी ओढून काढल्यान, जुनी बाजू फेकून दिल्याने नंतर मग लगेच नवीन लावच्या ह्याच्यात तयारीत ताबडतोब नवीन लाव घेतल्याने नवीन ह्या लायपर्यंत मी आपलं टाइमपास करत होते अकडे तकडे. स्क्रू बी काय काय बाबा लायत होतो. नशिबामध्ये एका माहिती होता, गॅरेजवाले काय नव्हते. आम्हीच काय तर ढवळलो तकडे. या उलटा सुलटा काय 2-3 वेळा उलटा सुलटा लावून एकदाचा बाबा झाला. तात्पुरता क्लच सेट केलं आणि म्हटलं पुढे जाऊन हे बघा अशा प्रकारे लागली, ती लूज होता. मग म्हटलं पुढे जाऊन तात्पुरता फक्त फिक्स केलं. मग पुढे आवाजाच्या गॅरेजमध्ये जाऊन सेट करूचा होता. मग मी आता निघालो तिकडून. बुलेट काढल्यान पुन्हा पाठी इलं थंयसून पाठी घेऊन इलं. गोळवणमधून निघालो डायरेक्ट सुसाट डायरेक्ट आवद्यात गॅरेज हा. आवद्याच्या गॅरेजच्या थंय इलो. त्याका बारीक सारीक अजून सेट करूचाच होता, कारण की क्लच तो नीट लागला नव्हतं. ते आता गॅरेज हा. तिकडे उतारलो, त्याका विचारलो बाबा काय आम्ही जाऊ काय की थांबाव काय, कारण की बंटीक पण जाऊचा होता. मग तो बोललो जावा तुम्ही. मग आम्ही तिकडून त्याका टाटा बाय बाय करून निघालो घरी. तर व्हिडिओ असं टाईमपास म्हणून केलेलो आम्ही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.